मी आहे राकेश. तुमचं सगळ्यांचं पारगे स्पॅरो चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे देवकुंड वॉटरफॉल्स. सगळे डिटेल्स आपण कवर करू, जसे की तिथं जाण्यासाठी लागणारा रूट पुण्यापासून, लोणावळ्यापासून आणि मुंबईपासून. मग आपण बघू बेस्ट टाईम की जेणेकरून क्राऊड आणि पोलीस दोन्ही अवॉइड करता येईल. आपण काही इलिगल नाही करणार आहे, बट स्टील पोलीस अवॉइड करायला. सेफ्टी प्रिकॉशन्स दोन्ही तामिनी घाट आणि देवकुंड वॉटरफॉलसाठी सुद्धा. आणि मग लागणारा खर्च जेवणासाठी आणि गाईडसाठी. तर सुरुवात करूया लोकेशनपासून. देवकुंड वॉटरफॉल्स भिरा पॉवर प्लांटपासून जवळ आहे. तर मग जर तुम्ही गुगल मॅपवर असे लोकेशन बघून कन्फ्यूज होत असाल तर सरळ भिरा पॉवर प्लांट म्हणून सर्च करा. जसे बिझनेस वाढेल तशी ही अजून गर्दी इथं वाढत जाणार आहे. नेक्स्ट बघू रूट. हा आहे पुण्यापासून जो चांदणी चौकातनं लागतो. हा मी वापरलेला रूट आहे. आणि जे दुसरे अजून 2 ऑप्शन आहे त्यातला दुसरा येतो म्हणजे लोणावळ्यापासून. लोणावळ्यापासून जाताना आंबिवलीमधनं जायला लागतं. हा रूट तळेगाव साईडवाल्यांना यूज करायला सोपा आहे, जे एक्झॅक्टली पुण्यात येऊन फुल मुळशीमधनं जाऊ नाही शकत त्यांच्यासाठी. आणि मग तिसरं ऑप्शन येतो मुंबईवाल्यांसाठी. लोणावळ्याला न जाता खालापूर आणि पाली साईडने. मी मुंबई साईडचा आणि लोणावळ्या साईडचा जो रूट आहे तो कधी वापरलेला नाही आहे. मुळशी साईडचा जो रोड आहे मी हा नेहमी वापरतो. पुणेकरांसाठी हा सगळ्यात सोयीस्कर आहे. चांदणी चौक ते पौड आणि पौड ते तामिनी घाट करत हा रस्ता बरोबर आपल्याला भिरा पॉवर प्लांटपाशी नेतो. मी हाच रूट नेहमी वापरतो. घरातून सकाळी 4:30ला निघायचं. लवकर निघण्याचा फायदा असा की ट्रॅफिक बिलकुल लागत नाही. सॅटर्डे संडेला जर तुम्ही गेला तर चांदणी चौक ते पूर्ण मुळशीला जाणारी खूप गर्दी असते आणि त्याच्यामुळे पोलीससुद्धा नाकाबंदी करतात. वाटेत जाताना भरपूर हिरवळ बघायला भेटते. काही ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे म्हणून थोडंफार त्रास होतो, पण बाकी रस्ता खूप चांगला आहे. जर तुम्ही पावसाळ्यात गेला तर भरपूर ठिकाणी मस्त धबधबेसुद्धा बघायला भेटतात. पौड क्रॉस केल्यावर आपण पोचतो तामिनी घाटात. इथं गाडी चालवण्याची वेगळीच मजा आहे, पण तेवढीच इथं काळजी घ्यायची गरज आहे. इथं नेहमी भरपूर ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे इथं जेवढी काळजी घेता येईल तेवढं बरं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पावसाळ्यात इथं धुकं साचल्यावर काही दिसत नाही. रस्ता ओला असतो, गाडी सटकती. पूर्ण घाटाला खाली जाईपर्यंत अवघड वळणे आहेत. आणि जर संध्याकाळी तुम्ही इथून येणार जाणार असाल तर अजून काळजी घ्यायला लागेल, कारण इथं रस्त्याला बिलकुल स्ट्रीट लाईट नाही आहे. पुण्यापासून 100 किलोमीटर प्रवास केल्यावर मी पोचलो भिरा पॉवर प्लांटला. गाडी पार्क केल्यावर हॉटेलवाल्यांकडेच आम्ही हेल्मेट आणि बॅग ठेवले. त्यांनाच जेवणाची ऑर्डर दिली. 120 रुपये व्हेज थाळी आणि 140 रुपये नॉनव्हेज थाळी. आम्ही 9 जणांनी मिळून एक गाईड हायर केला. त्यांना 50 रुपये प्रत्येकी द्यायचं ठरवलं. नदी क्रॉस करायला लागते, छोटे धबधबे क्रॉस करायला लागतात. आणि पार्किंगपासून ते पूर्ण देवकुंडचा रस्ताही खूप लांब आहे. मध्ये काही ठिकाणी मोठे झरेसुद्धा लागतात, ते क्रॉस करताना सांभाळून. आता ह्या पाण्याचा फ्लो तुम्ही कोणत्या सीझनला जात आहे त्याच्यावर आहे. मी पावसाळ्यात गेलो होतो, पण पाण्याचा फ्लो ह्याच्याहून जास्त भरपूर वेळा झालेला आहे. शेवटच्या अर्ध्या तासाची जी वाट आहे ती जंगलातून आहे. हरवण्यासारखी नाही आहे, पाऊलवाट तयार झालेली आहे. रिबेन्स लावल्या, ते ॲरो पण लावलेले आहेत भरपूर वाटेत. जंगल संपल्यावर धबधबा क्रॉस करायला लागतो. इथं जर पाणी खूप असलं तर देवकुंड कंप्लीट बंद करून ठेवतात, कुणालाच पुढं जाऊन नाही देत. आम्ही गेलो तेव्हा नशिबाने पावसाची सुरुवात होती म्हणून पाणी एवढं वाहत नव्हतं. लांबून देवकुंड दिसायला लागल्यावर आणि भरपूर पाण्याचा आवाज आल्यावर घाई करू नका. भरपूर दगडा असे क्रॉस करत जायला लागतं, त्यामुळे सांभाळून. पार्किंगपासून ते देवकुंडपर्यंत तुम्ही 2 तासात पोचू शकता. जर ग्रुपमध्ये जाणार असेल तर अजून जास्त वेळ लागेल. तुम्ही जर ह्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जर पोहता येत नसेल तर पाण्यामध्ये खूप खोल जाऊ नका. मध्ये एक दोरी लावली आहे, ती दोरी तर बिलकुल क्रॉस करूच नका. आणि ज्यांना पोहता येते ते सुद्धा एक्झॅक्ट वॉटरफॉलच्या खाली जायला बघू नका. वरतून कधी दगड पडला तर समजणार नाही. ॲक्सिडेंट आणि इंज्युरी जेवढी अवॉइड करता येईल तेवढं चांगलं. देवकुंडच्या लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडनी थोडा थोडा भाग ढासत चालला आहे, त्यामुळे वरती नेहमी लक्ष द्या. भरपूर वेळ पाण्यात थांबल्यावर आम्ही रिटर्न जायचं ठरवलं आणि सेम रूटनी परत पार्किंगपर्यंत पोचलो.
कंप्लीट प्रवासाला मला 5 लिटर पेट्रोल लागलं. त्याच्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावा. पार्किंगमध्ये आम्ही जेवलो आणि निघालो. एक्स्ट्रा कपडे घेऊन जावा म्हणजे रिटर्न येताना चेंज करता येईल. थँक्यू फॉर वॉचिंग अँड ट्रॅव्हल सेफ.